जय महाराष्ट्र शिवाजी महाराज की हिंदी आप लोगों को समझ में आएगी सत्रह सितंबर से दो अक्टूबर तक का सेवा सप्ताह का यह कार्यक्रम भारतीय जनता पार्टी और युवा मोर्चा की तरफ से रखा गया है जिसमें हम सब के बीच में हमारी बहुत ही सक्रिय युवा नेत्री श्री जयाताई अशोक राव जी चौहान उपस्थित हैं जोरदार ताली बजाकर उनका स्वागत अभिनंदन करें हमारे साथ हमारे जिले के अध्यक्ष जी महिला मोर्चे की प्रदेश की उपाध्यक्ष महिला मोर्चे के जिले के उपाध्यक्ष हमारे मंडल के प्रभारी और मंडल के अध्यक्ष हमारे प्रदेश भारतीय जनता पार्टी के कार्य समिति के सदस्य मंडल के शहर के नगर परिषद के अध्यक्षगण जिला पंचायत के सदस्यगण भारतीय जनता पार्टी के साथीगण मेरे छोटे भाई विस्तारक भाई प्रवीण जी और युवा दो अक्टूबर तक भारतीय जनता पार्टी का और युवा मोर्चा का एक सेवा सप्ताह का कार्यक्रम शुरू हुआ है जिसमें विभिन्न प्रकार के कार्यक्रम माननीय नरेंद्र मोदी जी के जन्म दिवस के अवसर से शुरू होकर महात्मा गांधी जी के जयंती के अवसर तक चलता रहेगा मैं बधाई देना चाहूंगा कि आज युवा मोर्चा ने यहाँ रक्तदान शिविर रखा है रक्तदान माननीय नरेंद्र मोदी जैसा प्रधानमंत्री हम सबको मिलना है ये अपने आप में हम सबका सौभाग्य है अगर हम भारत के आजादी के इतिहास के बाद से लेकर आज तक की बात करें तो पूरे हिंदुस्तान में जनहितकारी काम करने वाले गरीबों के उत्थान के लिए किसानों के उत्थान के लिए गांव और शहर के विकास के लिए काम करने वाले मात्र दो ही प्रधानमंत्री काम किए जिसमें पूर्व के स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी थे और वर्तमान में भारतीय जनता पार्टी के हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी थे उनके जन्मदिवस के अवसर पर हम आप सब मिलकर उन्हें शतायु हो स्वस्थ रहें एक शुभकामना देते हैं मैं और बहुत ज्यादा नहीं बोलते हुए भारतीय जनता पार्टी के सभी कार्यकर्ताओं से इस बात का आग्रह करना चाहूंगा कि अगले महीने हम सबको चुनाव के इस बेला पर भिड़ना है हम सबको काम करना है और महाराष्ट्र जो है वो हमारे चूंकि मैं छत्तीसगढ़ से आता हूं तो हम महाराष्ट्र के छोटे भाई ही हैं तो छोटे भाई छत्तीसगढ़ की तरफ से महाराष्ट्र के सभी वासियों को भी प्रणाम करता हूं और हमारा ये जो भोकर विधानसभा है इससे पहले मैंने जो इतिहास देखा है है उसमें भारतीय जनता पार्टी कभी जीती नहीं वाले तो समय में भोकर विधानसभा भारतीय जनता पार्टी का हमारा प्रत्याशी जीतेगा आज के इस कार्यक्रम में बहुत ज्यादा नहीं बोलते हुए मैं आप सभी लोगों ने जो मुझे यहाँ सम्मानित किया है उसके लिए मैं पूरा इस नगर पंचायत नगर पालिका परिषद नगर परिषद

नागराव भांगेजी व्यंकटराव साखरेजी रामराव भालेरावजी बालू मोरेजी तुकाराम मोरेजी मारे जी, माटेजी बाबूराव लंगडेजी अवधूत कदम साहेब राजू बारी भोकर शहरातले लोक रक्तदाना जे करणार आहेत तेच दिवसापासून जे सप्ताह आपण एक सतरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत आज आपण जे चांगलं कामं केलेले आहेत आणि आपल्या शाळेसाठी म्हणा आपल्या रक्तदान शिबिर म्हणावं पोरांसाठी म्हणावं सेवाची जे सगळे कामं केलेले आहेत आपली पूर्ण युवा मोर्चाची टीम खरंच मी तिमिस्येती आणि आपल्या युवकांची टीमने ही दाखवलेली आहे आज प्रचारात फिरताना बरेच वेळेला माझ्याबरोबर आपली पूर्ण टीम असते आणि ती पूर्ण टीम सक्षम आहे खरंच मी सर्वांचं अभिनंदन करते एवढं छान आपण कार्यक्रम घेतलेला आहे आणि इथे आम्हा आम्हाला सर्वांना बोलवलं त्याच्याबद्दलसुद्धा आभार मानते आपल्या मला आता आज जायचं आहे भोकरला आम्हाला बूथ कमिटीची मिटिंग्स आहेत तिकडे त्यामुळे इकडे थोडक्यातच बोलले आणि आपल्या सर्वांचे आभार मानते खूप खूप छान कार्यक्रम तुम्ही सर्व घेत आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला सर्वांना अभिनंदन अशीच चांगले कामं तुम्ही घेत राहा आणि पुढचे विधानसभेची निवडणुकी येणार आहेत मी पण सुद्धा मौका का सोडू सुद्धा इकडे विनंती करते की पुढे विधानसभेची निवडणूक येणार आहेत तुम्ही सात दिवस करतात मी पुढचे पाच वर्ष आपली सेवेत हाजीर आहे एवढीच विनंती करेल की जसं इथे सगळे जमलेले आहात विधानसभेत तुम्ही सुद्धा आमची साथ द्या जय हिंद जय महाराष्ट्र आमच्या नेत्या मंग आमच्या ताई मंगार आणि ताई यांचं प्रदेश उपाध्यक्षपदी मागच्या दोन दिवसापूर्वी नियुक्ती झालेली आहे माझी विनंती आहे विक्रांत जिल्हा आदरणीय श्री जयाताईला की त्यांचं आपल्यातर्फे स्वागत व्हावं हा आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे यानंतर जे रक्तदान करणार आहेत त्यांनी चेअरवर बसावं आणि ब्लड बँकेच्या विनंती आहे स्टाफला डॉक्टर साहेबांना खरं तर डॉक्टर साहेबांचं इथं स्वागत व्हायला पाहिजे तर आहे ना मी त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि रक्तदान सुरू करण्याचे मागे मधून मधून बघ डॉक्टर साहेब इकडे बघाय इकडे हा थोडं असं थोडं